नमस्कार, आजीच रसोई या चॅनेलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे। आज मी तुम्हाला साबुदाण्याची खिचडी कशी करायची ते दाखवणार आहे। बरेच वेळा ती चिकट होते, म्हणून हा व्हिडिओ जरूर बघा। हे साबुदाणे मी 4-5 तास आधी भिजत घातले होते आणि ते असे सॉफ्ट झाले पाहिजेत ते बघायचं। नंतर या 3 मिरच्या मी कापून घेतल्या। हा एक उकडलेला बटाटा बारीक कापून घेतलाय, एक ओलं खोबरं आणि हे शेंगदाणे पोळपाट लाटणी घेऊन थोडेसे बारीक केले, जास्त त्याचा चुरा नाही करायचा। आणि हे जिरे। आता मी ह्याच्यात 3 टेबलस्पून तेल घातलं। तेल म्हणजे शेंगदाण्याचं तेल आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही तूप घालू शकता। हे जिरं घातले, आता मिरची घालून हे परतवतो। साबुदाणे त्याच्यात टाकले जिरं आणि मिरचीवर, आणि त्याच्यात मीठ आणि साखर घालून घेतली आहे। मीठ चवीपुरतं आणि साखर 2 चमचे, आणि सगळं नीट ढवळायचं आहे। आणि चांगलं परतवलं की अर्थातच ते साबुदाणे मऊ होतात। हे सगळं झालं की त्याच्यानंतर त्याच्यात बटाटा घालायचा आहे